भारतीय कुश्ती महासंघ के अध्यक्ष सांसद ब्रिज भूषण सिंह के यौन उत्पीड़न के खिलाफ भारतीय महिला पहलवान पिछले 15 दिनों से जंतर मंतर पर प्रदर्शन कर रही है। हालांकि सिंह के खिलाफ शिकायत दर्ज की गई है, लेकिन अभी तक कोई गिरफ्तारी नहीं हुई है, चूंकि केंद्र की भाजपा सरकार सिंह का बचाव कर रही है। भाजपा सरकार का विरोध करने और महिला पहलवानों का समर्थन करने के लिए चंद्रपुर महिला कांग्रेस की ओर से प्रदेश अध्यक्ष संध्या सवालाखे के सुझाव के साथ अखिल भारतीय महिला कांग्रेस अध्यक्ष नेता डिसूजा के आदेश से जिलाध्यक्ष नम्रता आचार्य थेमस्कर के नेतृत्व में जटपुरा गेट पर कैंडल मार्च निकाला गया। इस मौके पर महिलाओं ने मोमबत्ती जलाकर पहलवानों के लिए न्याय की मांग करते हुए विरोध जताया। जिलाध्यक्ष नम्रता आचार्य येमस्कर ने कुश्ती महासंघ के अध्यक्ष और भाजपा के सांसद ब्रिज भूषण सिंह को तत्काल गिरफ्तार करने और हटाने की मांग की है। साथ ही सभी महिलाओं से भारतीय महिला पहलवानों का समर्थन करने के लिए आगे आने की अपील की है। सगळ्यांना माहित आहे की मागच्या 15 दिवसापासून दिल्लीच्या जंतर मंतरमध्ये महिला कुस्तीपटू आंदोलन करत आहे, धरना धरला आहे आणि त्यांची अशी महत्त्वाची मागणी आहे की कुस्ती संघाचे जे अध्यक्ष आहे खासदार ब्रिज भूषण सिंह यांना तत्काळ या पदावरून काढण्यात यावं आणि त्यांना अटक करण्यात यावी। यासाठी जानेवारी महिन्यात सुद्धा या कुस्तीगीर बसलेल्या होत्या, त्यावेळी समिती नेमली पण समितीमधून काही हाशिल न झाल्यामुळे परत या 15 दिवसापासून आंदोलन करत आहे। आमचे ज्या नेत्या आहे आदरणीय प्रियंकाजी गांधी यांनी 29 एप्रिलला त्यांची भेट घेतली, त्याचबरोबर आमच्या महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहे नेता डिसूजाजी मॅडम यांनी सुद्धा 24 एप्रिलला त्यांची भेट घेतली। एवढ्या उन्हामध्ये महिला बसलेल्या आहे ज्यांनी भारताचा मान सन्मान उंचावलेला आहे, त्या महिलांवर लैंगिक छळ केलेला आहे असा आरोप या खासदारांवर असताना सुद्धा दिल्ली पोलीस काहीही कारवाई करत नाही आहे आणि मोदी सरकार सुद्धा अशा खासदाराला पाठीशी घालत आहे, हे अन्यायपूर्ण आहे। या खेळाडूंना कुठेतरी पाठिंबा दिला पाहिजे म्हणून महिला काँग्रेसच्या वतीने या खेळाडूंना पाठिंबा देण्यासाठी, या कुस्तीगीरांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज हा कॅन्डल मार्च आयोजित केलेला आहे आणि आमच्या ज्या अध्यक्ष आहे संध्याताई सवालाखे आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहे नेता डिसूजा मॅडम यांच्या सूचनेनुसार आज भारतातील सर्व जिल्ह्यामध्ये हा कॅन्डल मार्च या खेळाडूंच्या समर्थनार्थ आयोजित करण्यात आलेला आहे। त्यामुळे आम्ही या खेळाडूंचं समर्थन करतो आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या संघर्षात आम्ही सुद्धा सामील आहोत। ब्रिज भूषण सिंह यांचा। चंद्रपूर से BC News के लिए सुनील तायडे की स्पेशल रिपोर्ट।